नमस्कार, आम्ही आसात कोरगाव पेडणे हांगा आसात आणि आयज महाशिवरात्री जर तुम्ही पळयतात कमळेश्वर महारुद्र देवस्थान हे जे कोरगाव आसा हांगा भाविक जे आसा राज्यातले हेर जाग्यांच्यान हांगा येतात आणि दर्शनाक आयिल्ले आसात अभिषेक करपाक। आणि हांगा सकाळच्यान ही जी लायन आसा वाडत आसा आणि सकाळच्यान हांगा कार्यक्रम असतात आणि आयज सांजचे वेळार हांगा नाटक जातले। नाटक जाल्या उपरांत हांगाचे जे शिवरात्रीचे जे कार्यक्रम आसा ते पुराय जातले आणि एकंदर सकाळच्यान जे आमी लोकांक पळयतात जाल्यार गर्दी आसा। आता जस्ट एक काही मुमेंटा खातीर गर्दी आमकां दिसतात, तुमकां फाटल्यान पळयतात, पूण सकाळच्यान जी गर्दी आसा वाडतच आसा आणि दर वर्सा हांगा मोठ्या प्रमाणात लोक जे आसात देव दर्शनाक कमळेश्वराचे दर्शनाक आणि अभिषेक आणि महाशिवरात्रीक मोठ्या उमेदीन हांगा लोक येतात। आपणास सांगतो की आज महाशिवरात्री निमित्त श्री कमलेश्वर संस्थानच्या देवळामध्ये आज सकाळपासूनच लोकांची रिंग लागलेली आहे आणि जास्तीत जास्त लोक सगळे एक अभिषेक करून बसून अभिषेक करून जातात। त्याशिवाय दर्शनासाठी सुद्धा भरपूर लोकांची रांग लागलेली आहे आणि वार्षिक पद्धतीप्रमाणे आम्ही सगळं इकडे व्यवस्थित केलेलं आहे। त्याचप्रमाणे संध्याकाळी एक प्रोग्राम ठेवलेला आहे, नाटक दशावतारी नाटक। त्या दशावतारी नाटकाचा सगळ्या लोकांनी आस्वाद घ्यावा ही सगळ्यात नम्र विनंती। आज हांव आमच्या श्री कमळेश्वर देवस्थानान आसा, देवालयान आसा। आज सकाळच्यान जी रांग लागलेली आसा ती वर्णन करण्यासारखी आसा। खूब लोक येतात। खरें म्हणजे आज महाशिवरात्रीचे म्हज्या समस्त कोरगांवकारांक, कोरगांवच्या लोकांक तशेंच पेडण्याच्या सगळ्यांक आज मनात पासून शुभेच्छा। आणि हे आमचे कमळेश्वर देवस्थान ह्याच्यात ही जी चालू हा परंपरा खूप पयलींपासून आसा आणि दिवसेंदिवस भाविक खूब व्हड्या आवडीने येतात आणि जास्तीत जास्त प्रेझेन्स लायतात। हे असेच जावचे आणि माझ्या हिशोबान हे देवस्थान कमिटीने बरेचसे कार्य केलेले आसा जेणे करून लोकांची ओढ पण जास्त जाता। खरेंच सगळ्यांक धन्यवाद आणि प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगीमनी। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.